सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडापासून जवळच असलेल्या एका निसर्ग सौंदर्य गावचे पोलीस पाटील आपल्या मुलाला पुढे करून आपल्या पदाचा गैरवापर करत असल्याचं चित्र समोर येत आहे। आपल्या एकुलत्या एक रिकाम टेकड्या लाडक्या सुपुत्राला शिक्षणाच्या नावाखाली लोकांना बनवाबनवीचं काम हे पोलीस पाटील महोदयांनी दिलंय। जनतेची सेवा करण्यासाठी मिळालेल्या आपल्या पोलीस पाटील पदाचा गैरवापर करून मुलाच्या प्रतापांना प्रत्येक वेळी पाठीशी घालण्याचे प्रताप हे पोलीस पाटील करतायत। यापूर्वी देखील त्यांच्या महाप्रतापी देवट्यानं काही लाख रुपयांना लोकांना चुना लावला होता, पण त्या पोलीस पाटील महोदयांनी आपल्या पदाचा गैरवापर करून खिशातील अर्धी रक्कम संबंधितांना देत ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलाय। अर्थात त्यांच्या महाप्रतापी देवट्याचे प्रताप जगजाहीर असताना सुद्धा त्याला अजून प्रोत्साहन देण्याचं काम संबंधित पोलीस पाटील आपल्या पदाचा गैरवापर करून देत आहेत, हे मात्र नवलच। याबाबत जिल्ह्यातील जनतेचे रक्षक म्हणवणाऱ्या काही कर्मचाऱ्यांना माहिती असूनही ओरोसच्या मारणावर सुक्या चिकनची ओली पार्टी मिळावी या उद्देशानं फक्त रिलेशन डेव्हलपमेंटसाठी काही कर्मचारी त्या पोलीस पाटीलच्या ड्युट्याच्या कारनाम्याकडे कानडोळा करतायत असं म्हणायला काहीच हरकत नाही। तरीही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक याबाबत माहिती मिळून त्या कारस्थानी पोलीस पाटलाला व त्याच्या महाप्रतापी ड्युट्याला सबक शिकवणार का, हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय। असंही आपल्या कितीतरी नंबरच्या व्यवसायानं लखपती झालेले काही महोदय अवघ्या काही रुपयांच्या मानधनासाठी जनतेच्या सेवेत का रुजू राहतील, हा मूळ प्रश्नच आहे। अशा काही महोदयांना फक्त जनतेची सेवा करायची आहे की आपला स्वतःचा स्वार्थ चेकपोस्टवरून साध्य करून घ्यायचा आहे, हा प्रश्न सुद्धा तितकाच अनुत्तरित आहे। असो, अर्थात वरील वाक्यांचा काही संबंध पोलीस पाटलांशी व त्याच्या ड्युट्याशी आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजायला हरकत नाही। साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।